नमस्कार मित्रांनो, मी रोहन. आपण पाहतात शेती संगोपन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे, जर तुमच्याकडे गाभण शेळ्या असतील तर गाभण शेळ्यांना आपण खुराक तर देतोच, कारण का जर आपण खुराक दिला नाही तर तिच्या पोटामध्ये असणारा जो गर्भ आहे, जे काही लहान करडं आहेत, तर त्यांची वाढ चांगली होत नाही. शेळी वेल्यानंतर शेळीला दूध व्यवस्थित फुटत नाही. जर शेळीची तब्येत चांगली असेल तर वेताना डिलिव्हरीच्या वेळेस तिला त्रासही होत नाही. तर या सर्व गोष्टी आपल्याला खुराक देणं महत्त्वाचं आहे. पण खुराक देताना त्याची वेळ कोणती असावी, किती महिन्यापासून खुराक द्यावा, किती प्रमाणात द्यावा, याची बऱ्याच नवीन शेळी पालकांना माहिती नाही. तर आजचा आपला विषय आहे की शेळीला खुराक द्यावा, त्याचं प्रमाण किती असावं, वेळ कोणती असावं, किती महिन्यापासून खुराक द्यायचा आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब या लाल बटन समोरील घंटा बटन दाबा. त्यामुळे काय होणार मित्रांनो, ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन, तसेच यापूर्वीची ज्या काही व्हिडिओ अपलोड केले आहेत, शेळीपालनाविषयीचे असतील, पशुपालनाविषयी असतील, शेतीविषयक असतील, तर त्या सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, शेळीला खुराक द्यायचं पाठिंबाचं कारण काय की शेळीची तब्येत चांगली राहिली पाहिजे, शेळींची होणारी करडं आहेत ती धष्टपुष्ट झाली पाहिजेत, निरोगी झाली पाहिजेत, शेळीला दूधही चांगलं, ज्यावेळी शेळी वेळणार आहे त्यावेळेस दूधही तिला चांगलं मिळावं, चांगलं दूध यावं, यासाठी आपण तिला खुराक देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता शेळीला खुराक देतो आपण, त्याची वेळ कोणती असावी. तर मित्रांनो, बरेच शेळी पालकांचा प्रश्न असतो की आमची शेळी गाभण आहे, तिला खुराक द्यावा. 1 महिन्याची गाभण आहे, कोण म्हणतं 2 महिन्याची गाभण आहे, 3 महिन्याची गाभण आहे, खुराक कधीपासून द्यायचा, कधी द्यायचा, किती प्रमाणात द्यायचा. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेळीचा जो गाभण काळ असतो तो 5 महिने असतो टोटल. त्यातले पहिले 3 महिने तिच्या गर्भातली जी गर्भधारणा असते ती फक्त एक 15 ते 20% होते. 3 महिन्यापासून पुढचे शेवटचे 2 महिने म्हणजे की 4था आणि 5वा महिना, या 2 महिन्यामध्ये 70 ते 80% करडांची म्हणजे की गर्भाची पूर्णपणे वाढ होत असते. त्यामुळे आपण पहिले 3 महिने खुराक न देता शेवटचे 2 महिने म्हणजे शेवटचा 4था आणि 5वा हे 2 महिने खुराक द्यायचा आहे. कारण जर पहिले 3 महिने आपण खुराक दिला तर तो खुराक त्यांच्या अंगी न लागता फक्त विष्ठेमध्ये म्हणजे की त्याचं रूपांतर लेंडीमध्ये होणार व ते बाहेर विष्ठेच्या स्वरूपात बाहेर पडणार. मग आपण जो खुराक देतो तो खुराक आपण कशात द्यायचा की आपलं शेळीची तब्येत चांगली राहिली पाहिजे, धष्टपुष्ट झाली पाहिजे, शेळीच्या अंगावर चमक आली पाहिजे, तिचा गर्भामधील जे काही करडं आहे त्यांची पण वाढ चांगली झाली पाहिजे, त्यासाठी आपण खुराक देतोय. मग खुराक कधी द्यायचा तर एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटचे 2 महिने म्हणजे 4था आणि 5वा. आता खुराकामध्ये देण्याची वेळ कोणती असावी. तर मित्रांनो, बरेच शेळीपालकांचं म्हणणं असं की आम्ही खुराक संध्याकाळी देतो. पण मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार आतापर्यंत जे काही मी तज्ज्ञ लोकांकडून माहिती घेतलेली आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की खुराक सकाळच्या वेळी द्यावा. म्हणजे की जेव्हा त्यांचं पोट रिकाम असतं, एम्प्टी स्टमच ज्यावेळेस असेल त्यावेळेस खुराक देणं गरजेचं आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस खुराक दिला तर दिवसभरामध्ये जे काही शेळीनं खाल्लेलं आहे ती शेळी पुन्हा संध्याकाळी निवांत बसल्यानंतर रवंत करते. मग त्यातच तुम्ही जर तिला खुराक दिला तर तिला म्हणावं असं पचन व्यवस्थित होत नाही किंवा पचन जर झालं तर त्या अंगाला लागून येत नाही. तुम्ही दिलेल्या खुराकाचा कोणत्याही प्रकारचा उपयोग होत नाही. त्यामुळे खुराका सकाळी रिकाम्या पोटी द्यायचा. खुराक दिला म्हणजेच सकाळी जर पोट रिकामं असतं त्यावेळेस खुराक दिला तर तो लवकर पचन होतो. आणि त्यानंतर 1-2 तासानंतर तुम्ही त्यांना बाकीचा सुका चारा असेल, हिरवा चारा असेल किंवा तुम्ही त्यांना बाहेर मोकाट पद्धतीने अर्धबंदिस्त पद्धतीने तुम्ही जर फिरायला घेऊन जात असाल तर तुम्ही त्यांना बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकता. हा झाला विषय खुराकाचा वेळ आणि खुराक केव्हा द्यायचा. आता विषय राहिला की खुराकाचं प्रमाण किती असावं. मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या शेळीला 3 महिने गाभण काळ होतो त्यावेळेस तिला तुम्ही 200 ते 250 ग्रॅम खुराक देणं गरजेचं आहे. जर फारच मोठी शेळी असेल, आपल्या कल्पामध्ये अशी शेळी असते की सर्वात उंच लांब सडक अशी शेळी असते, तर त्या शेळीला 250, 250, 300 ग्रॅमपर्यंत तुम्ही खुराक दिला तरी चालेल. खुराकमध्ये काय द्यायचं मित्रांनो, खुराकमध्ये विशेषतः तुमच्याकडे मक्याचे बियाणं असेल म्हणजेच की वाळलेली मका दाणा, तर मका एक वंजळ, त्यामुळे थोडीफार खपरी पेंड शक्य असेल तर म्हणजेच की शेंगदाणा पेंड थोडीफार मिक्स करून द्यायचे आहे. नाहीतर तुम्ही जर बाकीचं सोयाबीन, काही लोक गहू देतात, तर माझ्या मित्रांनो गहू देऊ नका. गहू दिल्यामुळे काय होतं की गहू हा चिकट पदार्थ असतो, तो शरीराच्या त्यांच्या आतड्यामध्ये चिकटून बसतो, त्याच्या गाठी तयार होणे, शेळ्यांना लहानकडे जुलाब लागणे, हे थोडं गव्हामुळे थोडं आहेत. दिलं तर थोडं कमी प्रमाणात द्या, शक्यतो गहू देऊ नकाच. मक्यासोबत खपरी पेंड म्हणजेच की शेंगदाणा पेंड दिली तरी चालेल. तसं मित्रांनो, लहान करडांना जे काही लहान करड आहेत
जी शेळीला दूध पिण्यापासून बंद झालेले आहेत, म्हणजेच की 2 महिन्याच्या पुढच्या कार्डांना तुम्ही खुराक देऊ शकता. त्यांना किती खुराक द्यायचा? 100 ते 150 ग्राम त्यांना रोजचा खुराक द्यायचा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला शेळी पालनाविषयक अधिक काही माहिती हवी असेल, काही शंका असतील, तुमच्या काय अडचणी असतील, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर दिलं जाईल. तसंच मित्रांनो, मी माझा व्हॉट्सअपचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केला आहे, ॲड केलेला आहे. त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सुद्धा मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देईन. जर अत्यावश्यक सेवा असेल, एमर्जन्सी असेल तरच कॉल करा, नाहीतर व्हॉट्सअपला मेसेज करा. पुन्हा एकदा मित्रांनो आता सांगू, जर तुम्हाला शेळी पालनाविषयी अधिक माहिती हवी असेल तर आपला शेती संगोपन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनसमोर घंटा बटन दाबा. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, याच्या अगोदर मी शेळी पालनाविषयक ज्या काही व्हिडिओ अपलोड केले आहेत, इथून पुढे ज्या काही व्हिडिओ अपलोड करणार आहेत, तर त्या सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.